नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळ झाली आणि आम्ही घरात जाऊन निघालो. तर आज 12 जानेवारी असा आणि शिवडी नावाशिवाचा जो ब्रिज असा म्हणजे अटल सेतू, त्याचं इनॉग्रेशन दुपारी श्री नरेंद्र मोदीजी आपले जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी केल्याने असा. तर आता आम्ही संध्याकाळी त्या ब्रिजने जायचा प्रयत्न करतो. तर बघूया तो रस्तो कसा आणि किती वेळ लागता रस्त्याने जाऊ. तर तुमका तो रस्ता दाखवायचा प्रयत्न करते. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, म्हणजे आपण शिवडीवरून नावाशिवापर्यंत जो ब्रिज कसं असा उलव्यात जाऊ तो बघूया. चला. तर मंडळी, आता आम्ही लालबागवरून निघालो आणि काळा चौकीवरून आम्ही जातो, कारण की शिवडीवरून देखवलं असा म्हणजे गुगलवर मॅप जेव्हा टाकलं आहे तेव्हा माका तो रस्तो शिवडीवरसून देखवता. तर आपण पहिला आता काळा चौकीवरसून कॉटन ग्रीनच्या रस्त्याने पाठीमागे शिवडीकडे कनेक्ट व्हायचा प्रयत्न करूया. तर ह्या जो असा तो तुमका काळा चौकीची जी गल्ली असा कॉटन ग्रीनकडे जाणारी ती दिसता. ह्या आता आपण कॉटन ग्रीन स्टेशनकडून सरळ जो रस्तो जाता पाठच्या साईडचो थैसून शिवडीकडे जातो. तर मंडळी, आता आपण फ्रीवेसाठी विटी साईड एक जातो, कारण की शिवडीवरसून तो रस्तो जाणारच नाही, कारण की तो मॅपवर फक्त देखवता पण थैसून त्याका कनेक्ट दिलोच नाही, कारण की तो वरतून ओव्हरहेड जाता थैसर. तर तुमका जावचा असताना तर तुमका पहिला फ्रीवेक जावचा लागतला आणि फ्रीवरसून तुमका कनेक्ट करतलो तो लेफ्ट साईडीक एक ब्रिज लागतलो, थैसून तुम्ही वळान ब्रिजवर जाऊ शकतात. आता आम्ही परत फ्रीवेने चाललो. आता रे रोड कॉटन ग्रीन असा करत पाठच्या साईडने परत फ्रीवे चढतलो आणि पुढे बघूया कसा काय. तर आता आपण फ्रीवेवर कनेक्ट झालो असं. याच्या पुढे तुम्ही गेल्यानंतर तुमका दोन रस्ते देखवतले. एक फ्रीवेने नॉर्मल जो चेंबूरला जातो आणि दुसरं तुमका शिवडी नावाशिवा. तर आता आपण पुढे जाऊन बघूया तो कसा असा. तर मंडळी, डाव्या साईड जो आपणाक दिसता तो अटल सेतू म्हणजे शिवडी नावाशिवा ब्रिज असा. त्याका बॅरिकेड्स लावून आज बंद केल्याने असा. त्याचं कारण काय त्यांना कुठे दिलेला नाही आहे आणि आज दुपारी इनॉग्रेशन झाला. आज बंद असा 12 जानेवारी. उद्या चालू होतलो की नाही माहीत नाही. वरतून आपण बघतो की जो ब्रिज जाता तो वरतून पडून टर्न होतलो आणि समुद्रावरसून तुमका मग तो शिवडी नावाशिवा करत 22 किलोमीटरचो रस्तो असा, म्हणजे 20 ते 25 मिनटात तुम्ही पुढे नवी मुंबई कनेक्ट होऊ शकतास. पण आता अनफॉर्च्युनेटली आज तो बंद असा, त्याच्यामुळे आम्ही पण एक्साइटमेंटमध्ये इलेलो की आज जाऊक मिळताला, पण आज काय जाऊक मिळाला नाही. तर आता पुढच्या वेळी आपण तो कवर करायचा प्रयत्न करूयात. आता आपण जो फ्रीवे आपलो आधीचो असा त्यांना जाऊया. ब्रिज एकदम मस्त दिसता, बघू की एवढं जबरदस्त दिसता ना की कधी जाऊक मिळत असं वाटतं. तर बघूया आता तो कधी चालू होता एक्झॅक्टली, कारण की इनॉग्रेशन होऊन मीडियामध्ये तर देखवल्याने पण ॲक्च्युली तो चालू नाही आहे. तर आपण आता फ्रीवेने डायरेक्टली पुढे निघूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे बाहेर पडून वाशी मार्गे आपण नवी मुंबईत जाऊया. तर मंडळी, आता नेरूळमध्ये पोचलो. तुमका उजव्या साईडीक जो दिसता तो पाम बीच रोड असा. या सर्व्हिस रोडने आम्ही जातो, कारण की काहीतरी खावचा असा, कारण की शिवडी नावाशिवा ब्रिजने जाऊचा या एक्साइटमेंटमध्ये बिना जेवताच पटापट आम्ही निघालो की म्हटलं थोडासा लवकर गेलो तर घाईघाई न होता रस्ता बघूक मिळतलो, आणि पण काय मिळालो नाही. तर आता जाऊन येत पुढच्या वेळी बघूया. आता आपण काहीतरी खाऊया आणि मग पुढे घरात जाऊया.
तर मंडळी आता आम्ही बेलापूरवरसून उरणकडे जाणाऱ्या रस्त्यावर कनेक्ट झालो, म्हणजे उलव्याक जाणाऱ्या रस्त्यावर कनेक्ट झालो आणि शिवडी नावाशिवा तर राहिलोच, पण आपलो आधीचा जो ब्रिज हा त्याच्यावरसूनच आता आपण उलव्याक जाऊया. शिवडी नावाशिवावरसून कधी जाऊक मिळतं आता बघूया, पण आता आज तरी आम्ही जुन्या रस्त्यानेच म्हणजे आधीच्या नॉर्मल रस्त्यानेच उलव्याक इलं असो. तर मंडळी आता आम्ही उलव्यात पोचलो आणि तुम्ही बघताच की स्ट्रीट लाईट जी होती त्या का मस्तपैकी तिरंग्याच्या लाईटमध्ये डेकोरेट केल्याने असा, म्हणजे हा ॲक्च्युली आपले प्रधानमंत्री इनॉग्रेशनसाठी येतले त्या कारणान 2 दिवस सगळा साफसफाई त्यानंतर लाईटिंग बिटिंग सगळा केलेल्यानी, तर आता कदाचित ते 26 जानेवारीपर्यंत राहतली लाईट असा वाटता. तर आता आपण 1 तास 15 मिनटं प्रवास करून मुंबईसून साध्या म्हणजे नॉर्मल रस्त्यानेच आपण उलव्यात पोचलो. तर जो शिवडी नावाशिवा ब्रिजने आपण 25 मिनटात पोचतलो, तर आता आपला सपना आज भंगला असा. तर आपण आता नॉर्मल रस्त्यानेच आपल्या घरा गेलो. तर चला पुढे भेटूया, बघूया काय आता. तर मंडळी आता आम्ही घरात पोचलो. 1 तास लागलो, 1 सव्वा तास लागलो मुंबईसून म्हणजे लालबागमधून आमका उलव्याक येऊ. तर ॲक्च्युली जोक झालो आजचं, कारण की आमचं पोपट झालो. आम्ही म्हटलं की आपण शिवडी नावाशिवा ब्रिजने जाऊया अटल सेतूने आणि बघूया कसं असा. एकदम मस्त एक्साइटमेंट होती, पण गेल्यावर कळला की थोडे ब्रिजच बंद असा. ओके, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. थोड्या दिवसांनी जेव्हा म्हाका माहीत नाही आता ब्रिज कधी चालू होतलो, इनॉग्रेशन तर झाला पण चालू होईल तेव्हा जाऊन मी तुमका नक्की दाखवेन की ब्रिज कसो हा, किती टाईम लागता आणि खंयसून तुम्ही जाऊ शकता, खंय उतरतलास, हा सगळं आपण थोड्या दिवसांनी कवर करूया. तर चला मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.